सकाळी मोबाईलचा अलार्म वाजावं पण वाजावं तो आवशे बापाची चूक. घराच्या समोर कोणीतरी मुद्दाम म्हणून पत्र लागी करून ठेवलेलो त्याच्यामुळे आई बाबाची चिडचिड चालली. महिन्याच्या महिन्यात तुमच्यासारखी मंडळी कोण नाही कोण आमच्याकडे येत असतात, त्याच्यामुळे आमका साफसफाई लागतात. एक महिना झालो पत्र असो जा भाई जलनेवाली की दुआ हेकाच म्हणतात काय. मस्तपैकी ब्रश वगैरे केले आणि काम करूच्यासाठी बसलेले. परत रामायण सुरू झाला. घरात पुट्टी मारल्यामुळे हारांवरती पावडर पडलेले, त्यामुळे आई हार धुव होती. तितके दिलो मोठो काका आणि सांगाक लागलो गमतीचे गजाली. बाबान हाडल्यान गेटावरून मासे आईन थेल्यान मस्तपैकी फ्रीजात. माशाच्या वासन मांजरा आपलो प्राण सोडूक लागली. गोट्याचं झील 4 दिवसांत आमच्याकडे एक राऊंड मारू गेलो. आईन हाडून दिल्यान त्याका टमाटो खाऊ. नंतर माका सुद्धा कळला की त्याका टमाटोच आवडता. त्या बाबूचा विषय काय माका वेगळोच दिसता. पोपटा पुढचं काम करून टाकलं. सावंतवाडीक मावशाकडे जावता होता म्हणून आईन मावशासाठी डबं हाडून दिल्यान. डब्यात होती माशाची कढी आणि भाजलेलो मासो. वाडीक जाऊच्या पहिले माका ती भांड्याचा स्टँड लावून दी असो आईन आदेश दिल्या. मग स्टँड काय पोटार पाठीवर घेऊन भिंतीक लावून दिलं. नंतर मावशीकडे पोहोचले आणि मावशीने डबो रटाक टुपुक्कन उघडल्या. वाडीसून येताना मस्तपैकी फळा घेऊन येले. ती आईन माझ्या पुढे झाडून ठेवल्या. फळा म्हणजे माका खूप खूप आवडतात, त्याच्यामुळे मी या सोमतीच खाऊक चालू केलंय. आज मी स्वतः गणो कुंभार मटर टिक्का मसाला बनवताना तुमका फ्रेम मध्ये दिसता. आज माका माझ्या स्वतःला प्राऊड फील होता. खूप खूप धन्यवाद मंडळी.